आपल्याला जर सकाळी सकाळी इडली सांबर बनवायचं असेल तर आपल्याला सांबर मसाला हा पाहिजे असतो. कधी कधी आपल्याला तो पटकन मिळत नाही, पण हाच मसाला जर आपण घरी बनवला तर तो अगदी 100% शुद्ध, स्वादिष्ट आणि अगदी खमंग वास असलेला असा मसाला बनतो. तर आज आपण सांबर मसाला हा घरी बनवून बघायचा आहे. नमस्कार, छायाच रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येole तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत सांबर मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, आवडला तर लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलच्या बेलला क्लिक करायचं आहे आणि मला सपोर्ट करायचा आहे. तर सांबर मसाला बनवण्यासाठी आपण इथे 50 ग्रॅम काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, पांढरी उडदाची डाळ, खोबरं, ही अर्धी वाटी खोबरं आहे, हरभऱ्याची डाळ, मेथी दाणे, मिरे, जिरं, तांदूळ, मोहरी, कसुरी मेथी, धणे, तुरीची डाळ आणि हिंग. तर आता आपण ह्या तिघं डाळी कोरड्या कपड्याने एकतर पुसून घ्यायच्या किंवा धुवून वाळवून घ्यायच्या आहेत. तर या मी धुवून वाळवून घेतलेल्या आहेत. आणि तुमच्याकडे जर तेवढाही वेळ नसेल तर ह्या तिघं डाळी एका चाळणीत घ्यायच्या, धुवून टाकायच्या आणि लगेच कोरड्या कपड्याला पुसून घ्यायच्या आणि लगेच भाजून पण घ्यायच्या आहेत. तसं केलं तरीही चालेल, तुम्हाला जे सोपं वाटेल किंवा जसा वेळ असेल त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण ह्या तिघं डाळी आणि मसाले भाजून घेऊया. आणि मसाले हे कमी गॅसवर भाजायचे आहेत, त्याचा रंग चेंज नाही झाला पाहिजे, याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते पण निघून जाईल आणि भाजल्यानंतर याचा खमंग वास पण येतो छान. तर मसाले कमी गॅसवर भाजा, जळणार नाहीत याची काळजी घ्या. तर प्रथम आपण मसाले भाजून घेऊया. नंतर हा कढीपत्ता हा फ्रेश घ्यायचा किंवा वाळवलेला घेतला तरी पण चालेल, पण फ्रेश कढीपत्त्याचा स्मेल हा खूप छान येतो मसाल्यात. तर फ्रेश असेल शक्यतोवर तर फ्रेशच घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता पण आपल्याला मसाल्यासोबत भाजून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस पेटवून घ्यायचा आहे आपल्याला. सर्वात आधी धणे भाजून घेऊया आपण. धणे भाजल्याचा खमंग वास येतोय छान. मसाले हे कमी गॅसवर किंवा थोडा मीडियम हाय करून घ्यायचा गॅस गरजेप्रमाणे. खूप मोठ्या गॅसवर नाही भाजायचे. इथे आपले धणे भाजून झालेले आहेत मस्त. धण्यांचा वास खूपच छान येतोय. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण या डाळी भाजून घेऊया. सर्व डाळी सोबतच भाजायच्या आहेत. यातच मेथी दाणे पण टाकून द्यायचे आहेत. ही 2 टेबलस्पून मेथी टाकलेली आहे मी. आणि आता हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि खूप गॅस मोठा नाही करायचा, मीडियम हाय गॅस ठेवायचा आहे. या डाळी तुम्ही लगेच धुवून जरी कोरड्या केल्या आणि लगेच कढईत टाकल्या तरी पण त्या छान भाजल्या जातात. थोडं पाणी सुकेपर्यंत चमचा आपल्याला जड जातो चालवायला, पण एकदा त्यातलं पाणी सुकलं की ते अगदी छान भाजल्या जातात. हा मसाला जर आपण बनवून ठेवला तर आपलं सांबर बनवण्याचं 80% काम कमी होतं आणि आपली सांबर बनवण्याची जी प्रोसिजर आहे ती पटकन होते आणि झटपट सांबर आपलं तयार होतं. आज आपण सांबर मसाला बनवूया. नंतर आपण मसाल्यापासून सांबर कसं बनवायचं याची पण रेसिपी बघूया. सांबर मसाला सगळ्यांना जवळपास बनवता येत असेलच, पण ज्या काही नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांनी नवीन किचन जॉईन केलेलं आहे, त्यांच्यासाठी ही रेसिपी
खूप उपयोगाची आहे. डाळी आपल्या भाजायला लागलेल्या आहेत, छान ब्राऊन झालेल्या आहेत मस्त. डाळींचा वास पण खूप छान येतो आहे. भाजल्यानंतर खूप खमंग वास अख्ख्या घरात येतो आहे अगदी. आता आपण ह्या डाळी पण काढून घेऊया. याच्यात मी 3 डाळी आणि मेथी दाणे भाजलेले आहेत. आपण ह्या डाळी ह्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे मसाले भाजून घेऊया. आधी आपण हे मिरे टाकूया, नंतर जिरं टाकायचं आहे. हे जिरं 2 टेबलस्पून आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी ही 2 चमचेच टाकायची आहे आपल्याला. हे पण भाजून घेऊया आपण. सर्व मसाले घरात आपले उपलब्ध असतातच, पण यातले काही नसतील तर ते पण आणून घ्या आणि त्यानंतर मसाला हा बनवूनच बघा. खूप छान मसाला होतो हा. आता हे पण पदार्थ आपले भाजले गेलेले आहेत. हे आपण धन्याच्या प्लेटमध्ये काढूया. हे 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. कुठलेही घेतले तरी चालतील आणि मिरची तुम्ही कुठलीही वापरली तरी चालेल. तुम्हाला तिखट आवडत असेल मिरची तर तिखट घ्या. आता माझ्याकडे काश्मीरी लाल मिरची आणलेली होती त्यामुळे मी ती वापरली आहे. मी शक्यतोवर आपली खानदेशी लाल मिरचीच वापरते. खानदेशी लाल मिरचीचा कलर खूप छान येतो. मला तोच रंग आवडतो आणि तीच मिरची पण आवडते. तुमच्याकडे जी असेल ती वापरायची आहे. इथे आपले तांदूळ पण भाजून झालेले आहेत. हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे डाळींच्या वाटीत मी काढून घेते आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. जास्त दिवस मसाला जर ठेवायचा असेल तर खोबरं नाही टाकायचं, कारण खोबऱ्याला नंतर मग तो वास येतो. तसं नाही करायचं. हा मसाला तुम्ही आपण जे समारं बनवतो पाटोडीचं किंवा मोदकची आमटी बनवतो त्याच्यासाठी वापरला तरी चालेल. ह्या मसाल्यामुळे भाजीला घट्टपणा येतो छान. इथे आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. हे आपण काढून घेऊया. आता आपण मिरची भाजून घेऊया. इथे आपली मिरची ही भाजून झालेली आहे. ही पण आपण काढून घेऊया. आता आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. हा फ्रेश कढीपत्ता आहे आणि मी धुवून तो पुसून घेतलेला आहे. अगदी कोरडा केलेला आहे. तर याला पण आपण क्रिस्पी करून घ्यायचं आहे छान. आणि त्यासोबतच ही कसुरी मेथी पण टाकून देते आहे. कढीपत्ता पण आपला छान क्रिस्पी भाजून झालेला आहे. आता आपण हा पण काढून घेऊया. आता आपण हिंग भाजून घेऊया थोडा. हिंग कच्चा टाकला तरी चालेल. हिंग भाजल्यामुळे त्याचा जो स्मेल आहे तो छान ॲक्टिवेट होऊन जातो, म्हणून थोडा भाजून घ्यायचा आहे. आता आपण हा पण काढून घेऊया. इथे आपले मसाले भाजून झालेले आहेत. हे आपण ह्या 3 डाळी आणि तांदूळ हे पण भाजलेले आहेत. आधी आपण ह्या डाळी मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत. याला आपण थोडं गार होऊ देऊ आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकूया. इथे आपला मसाला हा गार झालेला आहे. आपण आधी डाळी वाटून घेऊया.
डाळींचा खूप छान वास येतोय, मस्त दळल्यामुळे त्याचा वास खूप छान यायला लागलेला आहे. हे अजून थोडंसं जाड आहे. आपण पुन्हा त्याला एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही दळण्यासाठी ते 2 नंबरचं भांडं घेतलं तरी चालेल मिक्सरचं. बघा अगदी छान फाईन पावडर झालेली आहे. आणि ह्याच पद्धतीने डाळी आपल्या दळून घ्यायच्या आहेत. आता आपण हे वाटीत काढून घेऊया. आता या भांड्यातच मी आधी धने आणि हे सर्व दळून घेते आहे. थोडं थांबून घ्यायचं आहे. झाकण लगेच नाही उघडायचं. आपण यात मिरची टाकलेली आहे. मग ते सर्व नाकात जातं आपल्या. तसं नाही करायचं. बघा याची पण अगदी फाईन पावडर झालेली आहे. आता आपण हे त्या डाळीमध्ये टाकून घेऊया. आपण जो हिंग भाजून घेतला आहे तो पण यात टाकून द्यायचा आहे. आणि हा सर्व मसाला यामध्ये वाटून घ्यायचा आहे आता आपल्याला. आणि यात आपल्याला मीठ आणि हळद घालायची आहे. यात मी ही 1 चमचा हळद टाकलेली आहे. आणि 2 चमचे मीठ घालायचं आहे. आता या मसाल्यात कोणी चिंच टाकतं तर चिंच वाळलेली टाकायची आहे आणि मसाल्यासोबतच ती भाजून पण घ्यायची आहे आणि मग यात टाकायची आहे. आता यात मी चिंच नाही टाकलेली. मी ज्यावेळेस सांबार बनवते त्यावेळेस मी गूळ आणि चिंच एकत्र करून टाकत असते. आणि तुम्हाला मसाल्यात जर चिंच घालायची असेल तर मग ती मसाल्यासोबत भाजून घ्यायची आहे. आता इथे हा मसाला वाटून झालेला आहे आपला. बघा किती छान कलर पण आलेला आहे. आता यामध्ये मी हळद घातली होती त्यामुळे थोडा रंग छान आलेला आहे. अगदी छान झालेला आहे बघा. वास खूप छान येतो आहे. पूर्ण घरात त्याचा वास इतका मस्त येतो आहे. आता आपण हा सर्व मसाला मिक्स करून घेऊया.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होऊन जाईल छान. आता आपण याला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. मग त्याला मिक्सरला फिरवल्यामुळे, मिक्सरला पुन्हा जर फिरवलं तर हे सगळं एकजीव होऊन जाईल छान. आपण हा एका भांड्यात काढून घेऊया पुन्हा. आपण परत फिरवल्यामुळे तो किती छान होऊन गेला, अगदी मस्त. असाच सर्व मसाला आपण मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपला मसाला हा बनवून झालेला आहे, सांबर मसाला. आणि ह्याच पद्धतीने बनवा, अगदी छान होतो घरचा आणि वास त्याचा खूप छान येतो. बाहेरच्या मसाल्याचा एवढा खमंग वास नाही येत आपल्या भाज्यांना. हा तुम्ही काळ्या भाजीला वापरला तरी चालेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.